हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज मी तुम्हाला माझं मॉर्निंग रुटीन शेअर करते आणि रुद्रा शाळेत गेल्यानंतर मी एकटी बाळासोबत माझं घर कसं मॅनेज करते त्यासोबतच आज मी तुम्हाला बुधवार स्पेशल मटण थाळीसुद्धा दाखवले। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। आता सकाळची कामं म्हणजे माझी ना पहिली आंघोळी असते, म्हणजे रुद्रा शाळेमध्ये गेली ना की मी पहिले येऊन आंघोळी करते। रुद्राचे पप्पा आणि रुद्रा दोघांचा एकच टाईम आहे घरातून बाहेर जाण्याचा, त्याच्यामुळे मी जो काही टिफिन बनवते ना तर तोच नाश्ता मी त्यांना देते। कधीतरी पोहे उपमा किंवा शिरा वगैरे असं चालतो, नाहीतर आता रुद्राची शाळा चालू आहे ना, जो टिफिन आहे तोच नाश्ता दोन दोन करायला इतका वेळ नाही भेटत आता। आणि आंघोळी वगैरे झाल्यानंतर सगळे घरातून गेल्यानंतर पहिले मशीनला कपडे लावलेत आणि कपडे होत आहेत तोपर्यंत ना मी माझा नाश्ता करून घेते। हे सकाळचं माझं रोजचं काम असतं। आणि ना कॅन्टीनमधून सामान आणले, खूप दिवस झाले सामान आणून ठेवले, जे लागेल ना त्यातूनच आम्ही घेतोय, पण ते सामान मी काही लावून नाही ठेवलं कारण का मला जो हा बॉक्स आहे ना माझ्या पाठीमागे दिसतोय ना, तर त्याच्यामध्ये मी सगळं सामान माझा किराणा वगैरे सगळं ठेवत असते। पण आता गावावरून आल्यानंतर त्याला मी साफ नाही केला, तर तो साफ करून झाल्यानंतर म्हटलं त्याच्यामध्ये सगळं सामान लावेल। तर आज मी तो साफ करेल कारण का रुद्राने त्याच्यामध्ये भरपूर पसारा करून ठेवला, तिला काहीतरी पाहिजे होतं आणि ते शोधायला गेल्यानंतर ना तिने डाळी वगैरे सगळं सांडून ठेवलं। तर आधी मी हे जे कॅन्टीनमधून आणलेलं सामान आहे ना, तर खायच्या वस्तू सगळ्या वेगळ्या करून ठेवते आणि बाकी साबण वगैरे ते वेगळं करून ठेवते। खाण्याच्या ज्या वस्तू असतात ना तर त्या मी ह्या मोठ्या डब्यामध्ये ठेवते। आता खाण्याच्या वस्तू म्हणजे मॅगी, बिस्किट, नमकीन किंवा आणखी काही चटपटीत असं काही असेल ना तर ह्या डब्यामध्ये, आणि बाकी कडधान्य वगैरे किंवा जे मी आता गावावरून वगैरे आणले राशन पाणी ते सगळं ना त्या पाठच्या डब्यामध्ये, म्हणजे तो मोठा बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये ठेवते। आणि सात्विक आता इथे खेळतोय, तर आता मी तो मोठा बॉक्स आधी साफ करून ठेवते। तिने ना त्याच्यामध्ये मटकी पूर्णपणे सांडून ठेवले आणि सामान पण आता खूप कमी आहे कारण का मी अजून किराणा माल भरलाच नाही। जे माझं आधीचं आहे ना तर तेच म्हटलं सगळं संपू आणि त्याच्यानंतरच किराणा भरू, कारण का अजून 15-20 दिवस तरी माझे ह्या किराणावरती जाऊ शकतात, त्याच्यामुळे नाही भरणार, आधी जुनं सगळं संपवणार आहे, नाहीतर मग ते जुनं तसंच राहतं आणि नवीन खायला सुरुवात होते। तर आतमध्ये बघू शकता किती घाण झाले। तर आता तो डब्बा पूर्णपणे साफ करते आणि ओल्या फडक्याने पुसून त्याच्यानंतर मग त्याच्या आतमध्ये न्यूजपेपर ठेवून मग परत जे हे सामान आहे ना तर ते आतमध्ये ठेवेल। आणि आता इथे तुम्हाला सात्विक खेळताना दिसतोय आणि मी सुद्धा म्हणते की सात्विक खेळतोय, मस्त खेळतोय, मला काम करून देतोय, कारण का मी माझ्या कामामध्ये व्यस्त होते, पण अधूनमधून मी त्याला बघतच होते। आणि त्याने काय केलं, दरवाजाला जे आर्टिफिशियल वेल मी लावली होती, आता डेकोरेशनसाठी लावली होती, फुलांची माळा वगैरे त्या लावल्या होत्या। आणि आता लहान मुलांचं कसं असतं, सगळ्या गोष्टी त्यांना नवीन बघायला भेटतात आणि त्याच्याशी ती खेळायला बघतात, काही ना काहीतरी करत बसतात, काहीतरी कांड करतात। तर त्याने काय केलं, मी त्याला वॉकरमध्ये सकाळी बसवला होता आणि त्यांनी सकाळीच ते लक्षात ठेवलेलं। मी त्याला त्यावेळेस खेळून नाही दिलं, माझ्याजवळ आणला, त्याला वॉकरमधून काढला आणि माझ्याजवळ ठेवला। तर त्याच्या ते लक्षात आलं, परत तो तिथे गेला आणि ती वेळ पूर्ण दरवाजापर्यंत खालपर्यंत होती, हातामध्ये त्याच्या इझिली येत होती। आणि मी म्हणते जाऊ दे चल, खेळतो ना, मला काम करून देतोय ना, तरी मी बघते अधूनमधून। आणि त्यातूनच त्याने ती वेळ चोकायला सुरुवात केली आणि चोकता ती तोडली पण, इतकं मोठं पान जे असतं ना ते, आणि ते तोडून ज्यावेळेस त्याच्या तोंडात ते अडकलं ना, आतमध्ये पण जाईना आणि बाहेर पण येईल, त्यावेळेस तो रडायला लागला। आणि जाऊन बघते तर उलटी आल्यासारखं तो करत होता आणि तोंडामध्ये बघितलं तर मला असं वाटलं तुकडा असेल, त्याचा पानाचा तुकडा वगैरे खाल्ला असेल। ते काढल्यानंतर बघितलं तर पूर्णपणे पान तोंडामध्ये गेलं होतं, नशीब आतमध्ये घशामध्ये अडकलं नाही। तर ही अशी लहान मुलं ना काहीतरी करामत्या करत असतात। जर ज्यांना कुणाला लहान मुलं घरामध्ये असतील तर ज्यावेळेस ते शांत असतात ना त्यावेळेस समजायचं की ते काही ना काहीतरी करतात, म्हणून अधूनमधून सतत लक्ष द्या। जोपर्यंत त्यांना कळत नाही ना तोपर्यंत ही भीती असते, म्हणून घरामध्ये कोणीतरी ना पाहिजे, म्हातारा माणूस का होईना, बाळावरती लक्ष ठेवायला। तर आता इथे ना माझं भाऊबीजचं गिफ्ट आलं आहे आणि ते मी आता खोलून बघते। तर खोलून बघितलं तर करंज्या दिल्या होत्या ना, तर त्या इतक्या लांबून इथपर्यंत येतोपर्यंत ना त्याचा चुरामुरा झाला, कारण का हे पार्सल आणतात ना ती लोकं कसंही फेकून देतात गाड्यांमध्ये वगैरे। आणि आता इथे मिठाईचा एक बॉक्स दिला आहे, किंवा मला साडी दिली, रुद्राला ड्रेस दिला आहे। ही आमची भाऊबीज आली, तुम्हाला दाखवते कशी साडी दिली माझ्या भावाने। तर हा रुद्राला दिलेला ड्रेस आहे, तिचा मी फोटोसुद्धा तुम्हाला स्क्रीनवरती दाखवला आहे। तिला असा दिसतोय, खूप छान दिसतोय तिला ड्रेस, हा एकदम परफेक्ट आला।
आणि ड्रेसमध्ये मोठीसुद्धा दिसते. मुली कधी मोठ्या होतात कळत नाहीत, लवकर वाढतात, मुलींची वाढ लवकर असते. आणि ही साडी दिली मला भाऊबीज. तर सगळ्या गोष्टी छान आहेत, सगळ्या आवडल्या आम्हाला. आणि आधी मिठाई खातो, कारण का खूप दिवस झाले येण्यामध्ये, जवळजवळ 5-6 दिवस गेलेत. त्याच्यामुळे मिठाई खराब झाले की नाही ते आम्ही बघितली, पण चांगली होती, आम्ही खाल्ली ती. आणि आता आले, बाथरूम वगैरे साफ करायचं राहिलं होतं, तर बाथरूम बेसिंग वगैरे ते सगळं साफ करते. आणि परत एकदा कपडे ओले झाले, मग कपडे वगैरे चेंज केले आणि आता आले किचनमध्ये. तर किचनमध्ये ना, मी मगाशीच म्हटले तुम्हाला की आज मी तुम्हाला मटण थाली दाखवणार आहे, झटपट होणारी. आणि काळ्या वाटणमध्ये मी आज मटण बनवणार आहे. तर आता ही जी भाजी वगैरे आणली ना, तर ती फ्रीजमध्ये नेऊन ठेवते, नंतर व्यवस्थित लावेल. आणि काळं वाटण बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी खोबरं गॅसवरतीच आता भाजून घेते. व्यवस्थित असं भाजून झाल्यानंतर मग कांदासुद्धा असाच भाजून घेईल. खोबरं भाजताना खोबऱ्याचं तेल पूर्णपणे बाहेर येतं. आता खोबरं घेतलं भाजून आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेते. तोपर्यंत कांदासुद्धा भाजतोय. आणि 2 ते 3 कांदे मी असे भाजून घेईल गॅसवरती कांदा खोबरं भाजत असताना ना, चिमट्याने सतत हलवत राहायचं, नाही तर मग तसंच जर गॅसवरती ठेवलं की सगळं करपून जातं. तर आता इथे खोबऱ्याचे तुकडे वगैरे करून घेतलेत, कांदासुद्धा मस्त भाजून घेतला आहे. अद्रकचे तुकडे करून घेते, लसूण आणि कोथिंबीर. तर आधी ना मी खोबरं मिक्सरला फिरून घेईल, नाही तर सगळा मसाला एकत्र जर वाटायला गेलं ना की खोबऱ्याचे तुकडे तसेच राहतात. म्हणून ही टीप नेहमी लक्षात ठेवायची. खोबरं, लसूण आणि अद्रक हे एकत्र केलं तरी ते व्यवस्थित बारीक असं होतं, पण मी आधी खोबरंच बारीक करून घेतलं. आणि ते तुम्ही पाहू शकता पूर्णपणे काळपट असं खोबरं झालं. आता काळं वाटण म्हटल्यानंतर मसाला हा काळाच होतो. तर आणि खोबरं मेन म्हणजे पूर्णपणे बारीक झालं, एकसुद्धा तुकडा राहिलेला नाही आहे. आता नेक्स्ट टाईम मी कांदा, कोथिंबीर, अद्रक, लसूण हे सगळं मिक्सरला फिरून घेते. तर हे आपलं काळं वाटण तयार झालं, झटपट होतं आणि पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. जर तुम्ही एकत्र वाटायला गेला असतात ना, तर पाणी लागलं असतं, का तर खोबरं बारीक होण्यासाठी. तर आता हे त्या आधीच आपण खोबरं बारीक केले ना, त्याच्यामुळे पाण्याचा वापर होतच नाही. आता हे कांदा, कोथिंबीर, लसूण, अद्रक फिरून घेतल्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. आता हा मसाला फ्रीजमध्ये 8 दिवस तरी व्यवस्थित राहतो, का तर आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे म्हणून. हाताने मिक्स केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता काळं वाटण आपलं तयार झाले. आता मी मटण बनवायची तयारी करते. तर हा मसाला एका भांड्यामध्ये काढून घेते. आता हा सगळाच मला लागणार आहे. सुकं मटणसुद्धा बनवायचं आहे आणि रस्सासुद्धा बनवायचा आहे. तर आता इथे हे 1 किलो मटण घेतलं आहे. मटण आता स्वच्छ धुवून घेते. आणि मस्त इथे पंजाबमध्ये ना मटण छान भेटतं आणि थोडंसं स्वस्तसुद्धा आहे आपल्यापेक्षा. तर मी कुकरला बनवते. कुकरला मस्त 4 शिट्ट्या देते. आता ह्या कुकरची तर शिट्टीच होत नाही. मग 10 ते 12 मिनटं मी घड्याळ लावून ठेवते आणि गॅस बंद करते. आता आधी रश्श्याला फोडणी देते. तर फोडणीसाठी तुम्ही पाहिलंच असेल, लसूण टाकले, ठेचून लसूण टाकले आणि कढीपत्ता, कांदा. तर तो मस्त असा लालसर होऊन देईल. त्याच्यानंतर हळद आणि मिठामध्ये मटण मस्त भाजून घेईल. आता मटण चिकन जर बनवायचं असेल ना, तर ते मी आधी हळद मिठामध्ये व्यवस्थित असं भाजून घेते, त्याला पाणी सुटून देते आणि त्याच्यानंतर बाकी मसाले ॲड करते. तर आता चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवायचं, झाकणावरती पाणीसुद्धा ठेवायचं, म्हणजे आतमध्ये मटणाला पाणी सुटतं. आता तेच झाकणावरचं पाणी मी आतमध्ये टाकलं आहे मटणामध्ये आणि परत मी झाकण ठेवलं. 5 मिनटं तरी ठेवलं असेल. परत मस्त मटणाला आणखी पाणी सुटलं. आता मी मसाले ॲड करते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता. परत मी थोडीशी हळद, गरम मसाला, धनिया पावडर, परत मटण मसाला, मीठ चवीनुसार, हे सगळं मसाले घातले. त्याच्यानंतर जे मी वाटण बनवलं आहे ना, काळं वाटण, तर ते थोडंसं रश्श्यामध्ये घालते आणि थोडंसंच ठेवणार आहे सुकं मटण बनवण्यासाठी. आता इथे छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा मसाला, कारण का पाणी आपण न घालता मसाला केला आहे ना, त्याच्यामुळे थोडासा घट्ट असतो तो. तर मटणमध्ये टाकल्यानंतर तो विरघळायला लागतोच. आता मिक्स करून झाल्यानंतर
आपल्याला जसं रस्सा पाहिजे असतो ना तसं पाणी घालायचं. आता मला ना 2 टायमाचं हे मटण बनवायचं आहे, दुपारचंसुद्धा आणि रात्रीचंसुद्धा. तर दोन्ही टायमाला पुरेल असं मी पाणी घातलं आणि रस्सा बनवून घेईल. आता मी 12 मिनटं ह्या कुकरमध्ये शिजवून देईल, कारण का ह्याची शिट्टी होत नाही. तर आता मटणसोबत खाण्यासाठी तांदळाची भाकरी घातली. चपात्या खाऊन आता कंटाळा आला आहे, तर मी तांदळाचं दळूनसुद्धा आणले. कधीतरी हे असं नॉनव्हेज असलं की भाकरी छान वाटते. तर इथे तांदळाच्या भाकऱ्या बनवून घेते मी आणि मटण रस्सासुद्धा तिकडे होतो आहे. आणखी मला सुकं मटणसुद्धा बनवायचं आहे, पण जोपर्यंत रस्सा होत नाही ना तोपर्यंत सुकं मटण काही बनवू शकत नाही. का सांगू का? कारण की मी त्या रश्श्यामधूनच मटण काढते आणि सुकं मटण बनवते. तर आता इथे मसाला मस्त भाजून घेतला कढईमध्ये भाकऱ्या झाल्यानंतर आणि कुकर मी खाली उतरवून घेतलं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मी हे झाकण काढते. तर आता बघते मी, पण थोडंसं होती वाफ, तर ते जाऊन दिली. आणि इथे तुम्ही मटण रस्सा पाहू शकता, मस्त लालसर अशी तरीसुद्धा आले. आणि इथे मटण तुम्ही पाहू शकता एकदम मस्त शिजतं ह्या कुकरमध्ये. जर मटण बनवायचं असेल ना मी ह्या कुकरमध्येच बनवते. खूप छान शिजलं आहे मटण. आणि आता तिथे मी मसाला फ्राय करायला ठेवला होता ना, वाटण जे काळं वाटण होतं ना तेच कांदा लसूण फोडणी देऊन ते फ्राय करून घेतलं मस्त सगळे मसाले घालून. आणि आता हे शिजलेलं मटण त्याच्यामध्ये घालते आणि फक्त 2 मिनटं झाकण ठेवून एक वाफ देईल. तर आपलं सुकं मटणसुद्धा इथे तयार झालं आहे. थोडीशी कोथिंबीर वरून घातले रश्श्यामध्ये सुद्धा आणि सुकं मटणामध्ये सुद्धा. खूप छान लागतं काळ्या वाटणामधलं मटण. आणि आता इथे आम्ही दुपारचं जेवण घेतो. तर इथे मी थाली बनवून घेते, कांदा लिंबू भाकरी रस्सा आणि मटण. तर ही दुपारची थाली आमची होती. तर चला आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करते.